नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं ग्रीन गोल्ड ॲग्री आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। मित्रांनो, सध्याच्या कालावधीमध्ये कांदा पिकावर काही ठिकाणी करपा पडतोय। मग हा करपा जो आहे ही शेतकऱ्यांची सगळ्यात मोठी डोकेदुखी आहे। या करप्यावर तुम्हाला अगदी साफ पावडरपासून M45 पासून अगदी कस्टोडिया टिल्ट पर्यंत तुम्हाला स्प्रे सांगितलेले असतात, तरीसुद्धा हा जो करपा आहे तो जात नाही। आणि याच करप्याविषयी मी तुम्हाला आज संपूर्ण माहिती सांगणार आहे। तर जे शेतकरी आपल्या ग्रीन गोल्ड ॲग्री चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। मित्रांनो, मी तुम्हाला कांदा लागवड जशी आपली सिरीज सुरू झाली किंवा जसा आपला प्लॉट सुरू झाला आहे त्या प्लॉटपासून मी तुम्हाला एक गोष्ट नेहमी सांगतोय की प्रिव्हेंटिव्ह डोज, जे शेतकरी प्रिव्हेंटिव्ह डोज देत आहेत त्या शेतकऱ्यांचा खर्च जो आहे हा कमी आहे। तो तुम्ही भला रासायनिकमध्ये करा, ऑर्गॅनिकमध्ये करा किंवा नैसर्गिक शेतीमध्ये करा, पण प्रिव्हेन्शन जे आहे कांदा पिकामध्ये प्रिव्हेन्शन खूप महत्त्वाचं आहे। प्रिव्हेन्शन म्हणजे काय, तर पहिली गोष्ट आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे 4-5 वर्षापासून जो आहे तर कांदा पिकावर मुळावर सगळ्यात पहिला अटॅक होतो बुरशीचा। मग आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा फक्त मुद्दा आहे की आपल्याला एकच गोष्ट जपायची, ती म्हणजे कांद्याची मूळ। आणि याच कांद्याच्या मुळीवर आपण सुरुवातीपासून भर देतोय। तुम्ही जर व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला सगळी माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे की कशा पद्धतीनं खत वापरलंय, कोणतं खत वापरलंय आणि कसं दिलंय। मग ते रासायनिक असेल, ऑर्गॅनिक असेल, इनऑर्गॅनिक असेल किंवा जैविक असेल, हे सगळ्यांची ही माहिती तुम्हाला दिलेली आहे। तसेच जे काही मी तुम्हाला वापरणार आहे ती पण माहिती तुम्हाला व्हिडिओवर येणारच आहे। मग ते रासायनिक असेल, इनऑर्गॅनिक असेल किंवा इतर कोणतंही असेल किंवा आपला सरळ टाकंडी असेल, टाकंडीचाही वापर आपला जो आहे आता या साधारणतः 20 दिवसाच्या कालावधीनंतर आपला वापर जो आहे हा सुरू होणार आहे। तर आता जे काही करपा पडतोय तर करप्यामध्ये तुम्हाला वेळोवेळी सांगितलं जातं किंवा दुकानदार पण तुम्हाला सांगतात की तुम्ही हे वापरा, ते वापरा, बुरशीनाशक वापरा किंवा वेगवेगळे डोस किंवा वेगवेगळे कॉम्बिनेशन पण आपल्याला सांगितलं जातं, त्यानुसार आपण घेतो पण काही शेतकरी असे पण आहेत की ज्या ठिकाणी स्प्रे केल्यानंतर किंवा डोस दिल्यानंतरही जो करपा आहे हा करपा कंट्रोल होत नाही, तो वाढत जातोय। 4-5 दिवसाच्या कालावधीमध्ये तो आपल्याला 5 ते 10% वाढलेला दिसतो। मग अशा परिस्थितीत काय करायचंय, कोणतं बुरशीनाशक वापरायचं? तर मित्रांनो, अशा ठिकाणी आपल्याला बुरशीनाशक वापरण्या अगोदर किंवा एखादं महागडं बुरशीनाशक घेण्या अगोदर आपल्याला काय करायचंय, आपल्या शेतातला एक कांदा काढायचा आहे, त्याचं मूळ पाहायचंय। सगळ्यात पहिली गोष्ट हीच करायची। साधारणतः मित्रांनो, तुम्ही अनुभवी शेतकरी असाल किंवा नवीन शेतकरी असाल, एक गोष्ट लक्षात घ्या, साधारणतः 10 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला एक कांदा तरी उपटून पाहायचाच। जर आपल्या कांदा पिकामध्ये पातीला जर करपा जाणवत असेल तर सगळ्यात पहिलं काम करायचंय तर ते म्हणजे झाडं उपटायचंय आणि त्याचे मूळ चेक करायचे। एकच गोष्ट जर तुम्ही केली तर तुमचा बुरशीनाशकांचा कमीत कमी 5 ते 10 हजार रुपये खर्च इथंच वाचेल। कारण आज शेतकरी कस्टोडिया झालं, टिल्ट झालं, अशी जी बुरशीनाशक आहेत ही महागडी बुरशीनाशक वापरतायत किंवा बायर सिंजेंटा सारख्या कंपन्यांचे सुद्धा बुरशीनाशक एवढी महाग आहेत तर ती सुद्धा वापरतायत। पण ही जी गोष्ट आहे सगळ्यात पहिली जी आपल्याला करायची असते ती मात्र ते सगळ्यात शेवट करतात। मग परिणामी काय होतं की पीक ऑलरेडी हातातून गेलेलं असतं, जवळजवळ 20-25% जी प्लॉट आहे तो सडलेला असतो। मग हे कारण होतं। त्याच्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्हमध्ये फक्त एकच काम करायचं आहे, तुम्ही कोणताही डोस करा। मी म्हणत नाही की तुम्ही फक्त हाच केला पाहिजे किंवा तोच केला पाहिजे, मी तुम्हाला सगळे पर्याय देत असतो। तर याच्यामध्ये फक्त एकच करायचं की 10 दिवसामध्ये जर करपा जाणवत असेल तर फक्त एक झाड उपटायचं आहे, झाडाची मूळ चेक करायची आहे, झाडाची जी वरची साल आहे ती सुद्धा चेक करायची। कधी कधी काय होतं की मुळाला काही जाणवत नाही, परंतु जी वरची साल आहे त्या ठिकाणी बुरशी लागलेली असते, म्हणजेच ते जे साल आहे हे सडायला लागलेलं असतं। मग ते साल जरी सडायला लागलं तर याच्यावरून आपण समजून घ्यायचं की आपल्याला इथं बुरशी लागलेली आहे। जर आपल्या कांदा पिकाला बुरशी लागलेली असेल तर जमिनीमध्ये कोणतंही बुरशीनाशक, रासायनिक बुरशीनाशक सोडण्या अगोदर एक लक्षात ठेवा की ट्रायकोडर्मासारखं बुरशीनाशक दुसरं नाही आहे। ट्रायकोडर्मा सगळ्यात फास्ट काम करतं आणि सगळ्यात जास्त जलद गतीनं जमिनीतली बुरशी मारून टाकतं, म्हणून त्या ठिकाणी आपल्याला ट्रायकोडर्मा वापरायचा आहे। जर मुळं अजिबातच दिसत नसतील तर ट्रायकोडर्मा, मायकोरायझा आणि ह्युमिक यांची एक जोड करायची आणि तो पहिला डोस आपल्याला जमिनीतून द्यायचा आहे। आणि त्याच्यानंतर मग हळूहळू जशी झाडाला मुळं वाढतील तसा जो करपा आहे हळूहळू वाढायला सुरुवात होईल। आता करप्यामध्ये सुद्धा बरेच प्रकार असतात, नॉर्मल करपा, सडीमुळं येणारा करपा, त्यानंतर ब्लाईट करपा आणि फंगल जो आपला बॅक्टेरियल इन्फेक्शन आपण ज्याला म्हणतो त्या पद्धतीतला करपा। करप्यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार येतात। जो करपा फक्त शेंड्यापासून सुरू होतोय तो फक्त वाढतच जातोय, तो कोणत्याच बुरशीनाशकाने थांबत नाही। अशा वेळेस आपल्याला सर्वात पहिलं काम करायचंय तर ते म्हणजे त्यांची मुळं पाहणं। तर मित्रांनो, बुरशी कोणतीही असू द्या किंवा करपा कोणताही असू द्या, पण प्रिव्हेंटिव्हमध्ये तुम्हाला हे काम करायचं आहे। हे जर तुम्ही एकच काम केलं तर तुमचा जवळजवळ बराच खर्च तुमचा इथं वाचणार आहे। आणि म्हणून ही प्रिव्हेन्शन व्हिडिओ मी तुम्हाला देत आहे, कारण काही शेतकऱ्यांमध्ये ही अडचण मला जाणवली की सगळं काही व्यवस्थित चालू आहे पण मात्र मुळांवर त्याचा अटॅक होतोय आणि तो काही कंट्रोल होत नाहीये। म्हणून हा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरात लवकर जलद देत आहे। फक्त आपल्या प्लॉटमध्ये एकच काम करायचं आहे, जायचं आहे, पाहायचं आहे,
प्लॉटमध्ये काही ठिकाणी करपा दिसत असेल तर त्या ठिकाणी कांदा उपटायचा आहे, त्याची मूळ पाहायचेत. मुळं तुम्हाला बाजूची मुळं आहेत ही चांगली दिसतील, ॲक्टिव्ह दिसतील, त्यात काही वाद नाही आहे. पण आतमधली जी मुळं आहेत ही सडली आहेत का, किंवा ती खराब झाली आहेत का, किंवा ती एकदम लूज पडली आहेत का, किंवा ती सडत आहेत का, किंवा पूर्ण सडून गेलेत का, ह्याची पाहणी करा. म्हणजे 10-10 दिवसाच्या टप्प्यात फार तर फार आपल्याला 12 कांदे आपले व्हायला जाणार आहेत. पण या 12 कांद्यामुळं आपल्याला जवळजवळ 100 गोण्या, 50 गोण्या, 40 गोण्यांचं फायदा तिथं आपल्याला होणार आहे, किंवा ते कांदे आपण वाचवू शकतो. तर मित्रांनो, काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करू शकता. तसेच काही गोष्टी समजल्या नसेल किंवा कोणत्या ठिकाणी काय वापरायचं हे सुद्धा तुम्हाला माहीत नसेल किंवा कन्फ्युजन होत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.